नमस्कार मित्रांनो, योगदान फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनल वर आपलं स्वागत आहे। चला तर आज आपण जाणून घेणार आहोत सीगल या पक्षाविषयी माहिती। आशिया, युरोप तसेच आफ्रिका खंड, उत्तर भारत आदी ठिकाणांहून हजारो किलोमीटरचा प्रवास करून हे पक्षी पाहुणे म्हणून येतात। पांढरा शुभ्र रंग, पंखांवर करडा रंग, लालसर काळी चोच आणि काळेभोर बोलके डोळे यामुळे हे पक्षी पटकन लक्ष वेधून घेतात। उन्हाळ्यात यांच्या डोक्याचा रंग कॉफी सारखा तपकिरी दिसतो, पण थंडीत जेव्हा हे भारतात असतात तेव्हा डोके राखट सफेद रंगाचे असते। पंखांची टोके काळी असून त्यावर आरशासारखा पांढरा रंग दिसून येतो। चोच आणि पाय लाल असतात। कानाला कठोर वाटणारा गेक गेक असा आवाज हे पक्षी करत असतात। फेब्रुवारी पर्यंत या परदेशी पाहुण्यांचा मुंबईतील माहीम तसेच ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण सारख्या खाडी किनारी तसेच ठाण्यातल्या मासुंदा तलाव या ठिकाणी मुक्काम असतो। वर्षातून साधारण 3 वेळा हे परदेशी पाहुणे काही काळासाठी भारतात मुक्काम येतात, यानंतर उन्हाळ्याची चाहूल लागताच पुन्हा एकदा हे पक्षी स्वदेशी परततात। आपली उडण्याची वेगळी अशी लकब आणि स्वभावात असलेली आक्रमकता ही इतर पक्ष्यांपेक्षा वेगळी ठरते, त्यामुळेच त्यांचा वावर असलेल्या हद्दीत इतर पक्ष्यांना पाऊल ठेवण्यास हा पक्षी कटाक्षाने मज्जाव करतो। पक्षाला पकडण्यासाठी पाण्याच्या दिशेने सूर मारताना या पक्षाची कवायत नजरेत भरते। सीगलचा समुद्रावरचा वावर हा विलोभनीय असतो। या पक्षाच्या विविध प्रजाती सर्व भागात आढळून येतात। या पक्षाच्या 20 पेक्षा अधिक प्रजाती उपप्रजाती आढळून येतात, पण उष्ण प्रदेशीय देशांमध्ये त्यांचा वावर कमी आहे। हा पक्षी कोणत्याही वातावरणात परिस्थितीशी जुळवून घेतो। भारतात लडाख, चीन तसेच सायबेरिया, युरोप, कॅस्पियन समुद्र या ठिकाणांहून ब्लॅक हेडेड गर्ल, ब्राऊन हेडेड गर्ल, पलाशा गर्ल, स्प्लेंडर बिल गर्ल, स्टेफी गर्ल, कॅस्पियन गर्ल असे 7 ते 8 प्रकारचे सीगल्स भारतात विविध भागात आलेले दिसतात। यापैकी ठाण्यात ब्लॅक हेडेड आणि ब्राऊन हेडेड गर्ल हे आपल्याला पाहायला मिळतात। मासे तसेच लहान खेकडे, कोलंबी यांसारखे जलचर हे त्याचे नैसर्गिक खाद्य आहे, मात्र या पक्षाला नागरिकांनी मानवी खाद्याची सवय लावल्याने या पक्षाचे आरोग्य धोक्यात आले आहे। या पक्षांना बिस्किट, पाव, फरसाण यांसारखे पदार्थ देणे त्यांना त्रासदायक ठरत असल्याचे पक्षी अभ्यासक सांगतात। निसर्ग साखळीप्रमाणे निसर्गाने आपला समतोल राखण्यासाठी प्रत्येक सजीवाची निर्मिती केली आहे। समुद्र तलावातील मेलेले मासे खाऊन सीगल सारखे पक्षी समुद्र स्वच्छ ठेवण्याचे काम करतात। सीगल्सला मासे खायला आवडते, त्यातून या पक्षांना 90% प्रोटीन मिळत असते। या उलट पक्षांना पाव, बिस्किट अथवा तेलकट पदार्थ खाऊ घातल्यानंतर त्यांचे पोट भरते, मात्र त्यांच्या शरीरावर याचा विपरीत परिणाम होतो। समुद्रात भरारी मारण्याची ताकद कमी होते, त्यांच्यातील नैसर्गिक चपळता थंडावत असल्याचे पशुवैद्यकीयांचे मत आहे। तर मित्रांनो, ही होती सीगल्स या पक्षाबद्दलची माहिती। तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा। त्याचबरोबर योगदान फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनेलवर जर आपण नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बेलचे चिन्ह दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन पक्ष्यांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील। धन्यवाद।